हा तुझ्या पॅन्टीत कपडे धुताना लायटर गावलो. हो जाते तो मित्रात होतो मी तर तो लोकांचं काय काय केलं. मी मित्रात होतो मी लायटर करून ते करतोय का? हो लायटर तुझ्या पॅन्टीत लायटर कसो मित्रात होतो तर आता येताना अरे ते मित्र आता काय सांगा तुका आपण ते लोकांचे विचार काय घेत आहे काय तुझी दडान व्यवहार काय चाललो त्या सांग तुझ्या खूप गुन्हेगारात हवे ती आप. गॅस पेटवून ना तो लायटर असता होतो नाही होतो म्हणून तो लायटर त्याने घेतला आणि तो माझ्या पॅन्टीत अरे राहून तू काय आता शाळेतलो पोरमा रेडी खवडतो सिगरेट बिगरेट काहीतरी ते ह्या करतो मित्रात होतो सिगरेट नाव निशा लायटर कसो परत तुझ्या खिशा माझं नाही लायटर लोकांची घेतात आणि या किती आहे सोमची लायटर घेऊन लोकांचे कर्म ओके थे मग येते अच्छा पॅन्टीत कसं गावलो तुझ्या पॅन्टीत त्यांनी ठेवल्या तू सांगते तर बघ गॅस पेटवतो लायटर असतं बघ टिक टिक करू दो तर नाही होतो त्यामुळे परत परत माका सांगा नको रे कंटाळा नको रे वैता गेलो माका सांगा काय सांगत सत्याची दुनिया नाही सत्याची दुनिया नाही ह्या बघ टीव्हीचा तास चालला सत्याची दुनियाच नाही का सत्याची दुनियाच नाही जाता नाही, इतक्या नाही, खराब नाही, होते नाही. हिजार विश्वास नाही बघा मी आता किती दिवस बघतोय टीव्ही बाहेर खोट्यान चालतात लोक आता 25 वर्ष वाढते अरे खरा आता बाजूरावला आणि छोटीच आता ते कोणता ह्या जाळतं पुढे जाळतं ह्या चालला बरा करून गेलो अरे पण जगात ते वळू तिथं खेळतात ना लोकांचं. ते आणखी मीठ मसाला घाल त्याच्यात असं सगळे काळे बाजार काय बाजा काय बोलता या